डबल बॉन्ड ओ नायट्रॉक्साइड हे जर बॉन्डिंग असेल तर हे बॉन्ड 50 या सेंटीमीटर इनवर्स रेंज मध्ये आपल्याला काय दिसतात. म्हणजे 750 ते 1550 या फ्रिक्वेन्सी रेंज मध्ये आपल्याला कुठलं बॉन्डिंग दिसणार आहे बघा. फर्स्ट वन दॅट इज अ CCl बॉन्डिंग असेल, CO बॉन्डिंग असेल, CN बॉन्डिंग असेल, CC बॉन्डिंग असेल किंवा N डबल बॉन्ड O बॉन्डिंग असेल. तर हे जे सगळे आहेत, हे सगळे जे बॉन्ड्स आहेत हे आपल्याला काय दिसणार आहे तिथं बघा. हे एवढे सगळे जे बॉन्डिंग आहे ते आपल्याला किती मध्ये दिसणार आहे. 750 ते 1550 सेंटीमीटर इनवर्स या फ्रिक्वेन्सी रेंज मध्ये काय होणार दिसणार आहे. म्हणजे या सगळ्या बॉन्डची नॅचरल फ्रिक्वेन्सी जी आहे ती किती मध्ये आहे. 750 ते 1550. आता त्याच्यानंतर 1550 ते 1650 या रेंज मध्ये कुठले बॉन्डिंग दिसतं आपल्याला. तर त्याच्यामध्ये कार्बन नायट्रोजन डबल बॉन्डिंग असेल किंवा कार्बन कार्बन डबल बॉन्ड असेल किंवा बऱ्याच वेळा कसं होतं की हा जो N डबल बॉन्ड O असो तो बऱ्याच वेळेला जर इलेक्ट्रॉन विथड्रॉइंग ग्रुपला इकडे जर अटॅच असेल तर ते काय होतं की थोडंसं हायर रेंजला काय होतं त्याचं ऍब्सॉर्प्शन दिसतं. म्हणजे 1550 ते 1650 या रेंजमध्ये आपल्याला कुठलं बॉन्डिंग दिसणार आहे. तर तिथं पहिल्यांदा दिसणार आहे ते म्हणजे कार्बन नायट्रोजन डबल बॉन्ड C डबल बॉन्ड N बॉन्डिंग आणि दुसरं आहे ते म्हणजे C डबल बॉन्ड C बॉन्डिंग. हे आपल्याला काय दिसणार आहे दॅट इज 1550 to 1650 centimeter inverse. This frequency, that is this bonding show frequency at in this region. The next region that is the 1650 to 1800. This region is only shown by that is the group, which group that is the C double bond O, carbonyl group. म्हणजे आता कार्बोनिल ग्रुप कुठल्या फंक्शन ग्रुप मध्ये आहे सांगा. कुठल्या फंक्शन ग्रुप मध्ये कार्बोनिल C डबल बॉन्ड O कार्बोनिल फंक्शन ग्रुप बॉन्डिंग येतं सांगा मला आता. तर हे बॉन्डिंग आपल्याला 1650 ते 1800 मध्ये दिसणार आहे. तुम्ही सांगा मला आता C डबल बॉन्ड O बॉन्डिंग कुठल्या फंक्शन ग्रुप मध्ये येतं. कार्बोक्सिलिक ऍसिड मध्ये येतं. C डबल बॉन्ड OH कशामध्ये येतं पहिल्यांदा कशामध्ये येतं C डबल बॉन्ड OH म्हणजे ऍसिड ग्रुप असेल तर C डबल बॉन्ड O बॉन्डिंग येतं. त्याच्यानंतर नेक्स्ट कुठलं येतं दॅट इज द C डबल बॉन्ड OH. अल्डिहाइड असेल त्याच्यामध्ये तुम्हाला C डबल बॉन्ड O बॉन्डिंग दिसणार. परत त्याच्यानंतर कीटोन असेल तर C डबल बॉन्ड OR हे तुमचा डबल बॉन्ड इथं R असेल इथं R असेल तर C डबल बॉन्ड O दिसणार बरोबर आहे. त्याच्यानंतर अमाइड असेल C डबल बॉन्ड ONH2 अमाइड्स तर याच्यामध्ये पण तुम्हाला काय दिसतं C डबल बॉन्ड O बॉन्डिंग दिसतं. तर हे सगळे जे फंक्शन ग्रुप्स आहेत म्हणजे ऍसिड असेल अल्डिहाइड असेल कीटोन असेल तर अमाइड असेल तर याच्यामध्ये हे जे C डबल बॉन्ड O बॉन्डिंग दिसतं तर हे C डबल बॉन्ड O बॉन्डिंग तुम्हाला कुठल्या फ्रिक्वेन्सी रेंजला दिसणार आहे. 1650 ते 1800 सेंटीमीटर इनवर्स या फ्रिक्वेन्सी रेंज मध्ये काय दिसणार आहे हे C डबल बॉन्ड O चं बॉन्डचं काय होणार आहे ऍब्सॉर्प्शन आयर ऍब्सॉर्प्शन असणार आहे. म्हणजे इन्फ्रारेड स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये C डबल बॉन्ड O बॉन्ड कुठे ऍब्सॉर्ब होणार आहे तुमचा 1650 ते 1800 मध्ये. तसं C डबल बॉन्ड N किंवा C डबल बॉन्ड C हे जे बॉन्डिंग असेल तर ते कुठं ऑब्झर्व होणार तुम्हाला 1550 ते 1650 मध्ये. आणि CCl असेल CO असेल CN असेल CC असेल तर हे बॉन्डिंग तुम्हाला कुठं ऑब्झर्व होणार आहे 750 ते 1550 सेंटीमीटर इनवर्स या फ्रिक्वेन्सी रेंज मध्ये काय होणार आहे दिसणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे ते म्हणजे आता इथं 1800 ते 2000 याच्यामध्ये खूप कमी बॉन्डिंग ऍब्सॉर्प्शन असतं. एकदम तुरळक ऍब्सॉर्प्शन आपल्याला 1800 ते 2000 मध्ये दिसतं. मॅक्झिमम ऍब्सॉर्प्शन तुम्हाला परत कुठे दिसतं तर 2000 ते 2050 म्हणजे 2000 टू 2500 स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी आणि नंतरची फ्रिक्वेन्सी आहे ती म्हणजे NH स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी. तर हे जे बॉन्डिंग आहे याचं ऍब्सॉर्प्शन तुम्हाला किती मध्ये दिसतं 2500 ते 4000 या सेंटीमीटर इनवर्स या रेंज मध्ये तुम्हाला काय दिसणार आहे या बॉन्डचं काय होणार ऍब्सॉर्प्शन दिसणार आहे. म्हणजे तुम्हाला आता सगळ्यात महत्वाचं रेंज कुठलं आहे तर ही रेंज आहे 2500 ते 4000. कारण ह्याच्यामध्ये बघा OH स्ट्रेचिंग आहे त्यानंतर CH स्ट्रेचिंग आहे आणि NH स्ट्रेचिंग आहे. त्याच्यानंतर दुसरं महत्वाचं रेंज कुठलं असेल 2000 ते 2500. ह्याच्यामध्ये कुठले स्ट्रेचिंग दिसतात बघा C ट्रिपल बॉन्ड नायट्राइल असेल कार्बन कार्बन ट्रिपल बॉन्ड असेल किंवा कार्बन कार्बन डबल बॉन्ड कंटेनिंग अलिन कंपाऊंड असेल तर याचे ऍब्सॉर्प्शन तुम्हाला कुठे दिसतं 2000 ते 2500 सेंटीमीटर इनवर्स या फ्रिक्वेन्सी रेंज मध्ये दिसतं. त्यानंतरचे नेक्स्ट महत्वाची रेंज आहे ते म्हणजे C डबल बॉन्ड O कार्बोनिल ग्रुप
हा सगळ्यामध्ये असतो, एस्टर मध्ये आहे, ऍसिड मध्ये आहे, कीटोन मध्ये आहे, अल्डिहाइड मध्ये आहे, अमाइड मध्ये आहे. त्याच्यामुळे हा जो सी डबल बॉन्ड ओ ग्रुप स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी जी आहे तुम्हाला कुठे दिसते, 1650 ते 1800 मध्ये दिसते. ही टेंटेटिव्ह रेंज आहे. आता आपण नंतरच्या स्लाइड मध्ये एक्झॅक्ट बघणार आहे की कार्बोनिल ग्रुप जर कीटोनचा असेल तर तो किती लाप्सर होणार, कार्बोनिल ग्रुप जर अल्डिहाइडचा असेल तर तो किती लाप्सरेशन होणार, हे सगळं आपण बघणारच आहोत. त्याच्या आधी हे टेंटेटिव्ह रेंज तुम्हाला समजलं पाहिजे. त्याच्यामध्ये पहिली जी आहे रेंज ती कुठली आहे, 650 ते 1550. तर 650 ते 1550 या सेंटीमीटर या फ्रिक्वेन्सी रेंजमध्ये कुठले कुठलं बॉन्डिंग दिसतं तुम्हाला, तर पहिलं आहे ते म्हणजे कार्बन आणि क्लोरीन, सीसीएल बॉन्डिंग असेल. म्हणजे हे सगळे जे फ्रिक्वेन्सी आहेत त्या स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी आहेत. ह्या सगळ्या फ्रिक्वेन्सी आहेत त्या कशा आहेत, स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी आहेत. कारण आपण मोड ऑफ व्हायब्रेशन आपण ऑलरेडी डिस्कस केलेले आहेत. तर सीसीएल स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी असेल किंवा सीओ कार्बन कार्बन ऑक्सिजन सिंगल बॉन्ड असेल त्याचं स्ट्रेचिंग असेल, सीएल स्ट्रेचिंग असेल किंवा कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड स्ट्रेचिंग असेल, तर हे सगळे स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी आपल्याला 650 ते 1550 या फ्रिक्वेन्सी रेंजमध्ये आपल्याला काय दिसतात. त्यानंतर 1550 ते 1650 मध्ये कार्बन कार्बन डबल बॉन्ड किंवा कार्बन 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 डबल बॉन्ड किंवा कार्बन नायट्रोजन डबल बॉन्ड हे फ्रिक्वेन्सी दिसतात. एक 2च मिनिटं थोडंसं डिस्टर्बन्स होईल, कारण काय आहे, बॅकलॉगचा एक पेपर चालू आहे आता सध्याला आणि विद्यार्थ्यांना काय प्रॉब्लेम आला तर विद्यार्थी थोडंसं मला कॉल करतात. तर थोडंसं ह्या लेक्चर कुठे जरा असं मला कॉपरेट करायचं आहे. 2च मिनिटं एक मी विद्यार्थ्याचा कॉल घेते. हॅलो, हा बोला. हॅलो, हा बोल. कसं काय? अरे पण मला तर आता इथं हे करत आहे, तुम्हाला मेसेज आलेला आहे मला. तुमची ती डिव्हिजनची लिंक आहे ती तिथे जॉईन होत नाही का? एक मिनिट, मी तुम्हाला दुसरी एक लिंक कॉपी करून टाकते. माझा आवाज येतो का रे प्रत्येकाला ऐकू? आवाज येतो का रे माझा ऐकू प्रत्येकाला? हो. तुमच्यापैकी काही मुलांना जॉईनिंगचा काय प्रॉब्लेम आहे का रे? होत नाही ते जॉईनिंग. एकच मिनिट, मी चेक करायला लागले. 2च मिनिटं थांबा जरा.
हं? हं. बघा मग मी चालू करते तर लेक्चर आता. हा ठीक आहे चालतं. आणि माझा आवाज येतो का रे प्रत्येकाला? आवाज येतोय का क्लिअर? साऊंड आहे का क्लिअर माझा? आता काय झालंय, काहीतरी प्रॉब्लेम झाला टेक्निकल, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना 100च्या वरती काही जॉईन होता येत नाही लेक्चरला. त्यामुळे मी डोके सरांना आता फोन केला होता. डोके सर पण म्हणले मला ते चेक करावं लागेल काय नक्की एक्झॅक्ट प्रॉब्लेम झालाय ते. ठीक आहे, स्क्रीन दिसते का आता माझी? हो. येस मॅम. ठीक आहे, ज्यांचा लेक्चर नाही करता आलं त्यांच्यासाठी आपण त्याच्यानंतर परत मी हे नोट्स वगैरे पाठवणार आहे. त्यामुळे आता जे आहे त्यांच्यासाठी तर आपण काय करूया, कंटिन्यू करूयात लेक्चर हे. तर काय होतं की 650 ते 1550 या रेंजमध्ये आपल्याला CCl बॉन्डिंग असेल, CO बॉन्डिंग असेल, CN बॉन्डिंग असेल किंवा कार्बन कार्बन बॉन्डिंग असेल, तर हे जे बॉन्ड्स ऍब्सॉर्प्शन आहे, IR ऍब्सॉर्प्शन, ह्या फ्रिक्वेन्सी आपल्याला 650 ते 1550 या फ्रिक्वेन्सी रेंजमध्ये काय होतात दिसून येतात. त्याच्यानंतर नेक्स्ट असेल कार्बन कार्बन डबल बॉन्ड आहे किंवा कार्बन नायट्रोजन डबल बॉन्ड आहे किंवा नायट्रोजन ऑक्सिजन डबल बॉन्ड आहे. तर हे ऍब्सॉर्प्शन, IR ऍब्सॉर्प्शन आपल्याला किती रेंजमध्ये दिसतं? 1550 ते 1650. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे कार्बोनिल ग्रुप. हे ऍब्सॉर्प्शन आपल्याला कार्बोनिल ग्रुपचं ऍब्सॉर्प्शन कुठे दिसतं? IR मध्ये, तर 1650 ते 1800 ह्या फ्रिक्वेन्सी रेंजमध्ये आपल्याला कार्बोनिल ग्रुपचं ऍब्सॉर्प्शन काय होतं दिसतं. त्यानंतर नेक्स्ट आहे ते म्हणजे कार्बन कार्बन ट्रिपल बॉन्ड आहे, कार्बन नायट्रोजन ट्रिपल बॉन्ड आहे, सॉरी कार्बन कार्बन ट्रिपल बॉन्ड आहे, कार्बन नायट्रोजन ट्रिपल बॉन्ड आहे किंवा कार्बन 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 म्हणजे अलायन्स सारखे कंपाऊंड आहेत, अलिन्स म्हणतो आपण त्याला, C डबल बॉन्ड C डबल बॉन्ड C. तर हे जे कंपाऊंड्स आहेत, ह्या सगळ्या कंपाऊंडचं ऍब्सॉर्प्शन जे आहे ते आपल्याला 2000 ते 2500 या फ्रिक्वेन्सी रेंजमध्ये आपल्याला काय दिसतात, म्हणजे ह्या बॉन्डचं ऍब्सॉर्प्शन दिसतं. त्याच्यानंतरचा नेक्स्ट आहे सगळ्यात महत्वाचा, तो म्हणजे आपल्याला 2500 ते 4000 या फ्रिक्वेन्सी रेंजमध्ये आपल्याला कुठलं स्ट्रेचिंग दिसतं, तर OH स्ट्रेचिंग असेल किंवा CH स्ट्रेचिंग असेल किंवा NH स्ट्रेचिंग असेल, तर हे सगळे स्ट्रेचिंग आपल्याला काय दिसतात, तर 2500 ते 4000 याच्यामध्ये दिसतात. आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते. फॉर एक्झाम्पल कुठला आहे, दॅट इज द CH3 आपलं मिथेन, इथेन कंपाऊंड आहे, सिंपल कंपाऊंड घेतला आपण इथेन. तर याच्यामध्ये कुठलं बॉन्डिंग आहे मला सांगा रे. आता ह्या कंपाऊंड मध्ये सिंपल आपण जर इथेन घेतला, तर या इथेन मॉलिक्यूल मध्ये कुठलं बॉन्डिंग आहे, कुठलं बॉन्डिंग आहे सांगा. सांगा, कोण सांगणार? CC बॉन्डिंग आणि CH बॉन्डिंग. येस, फक्त काय आहे, कार्बन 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 आणि कार्बन हे एक बॉन्डिंग दिसतं आणि कार्बन आणि हायड्रोजन एवढेच बॉन्डिंग आहे. मग आता कार्बन कार्बन बॉन्डिंग असेल तर आपल्याला समजणार, माहिती आहे किती रेंजमध्ये दिसणार कार्बन कार्बन सिंगल बॉन्डिंग, कुठल्या रेंजमध्ये येणार हे कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड? 650 ते 1550. त्यानंतर कार्बन हायड्रोजन सिंगल बॉन्ड कुठे येणार सांगा, 2500 ते 4000 ह्या रेंजमध्ये काय दिसणार तुम्हाला, ह्या मॉलिक्यूलचं काय दिसणार, IR ऍब्सॉर्प्शन दिसणार. आता फॉर एक्झाम्पल काय आहे, मिथेनॉल आहे, मिथिल अल्कोहोल. मिथिल अल्कोहोल मध्ये कुठलं बॉन्डिंग आहे सांगा. मिथिल अल्कोहोल आपण एक्झाम्पल घेतलं, दुसरं एक्झाम्पल घेतलं, तर मिथिल अल्कोहोल मध्ये कुठलं बॉन्डिंग येतं सांगा, कोण सांगणार? CH बॉन्डिंग, CO येस, बॉन्डिंग, OH आणि OH. CH बॉन्डिंग. आता मिथिल अल्कोहोलचा फॉर्म्युला काय आहे, CH3OH. मिथिल अल्कोहोलचा फॉर्म्युला काय आहे, CH3OH. तुम्हाला जर बॉन्डिंग काढता येत नसेल तर सरळ काय करायचं, तुम्ही व्यवस्थित प्लेन स्ट्रक्चर लिहायचं. आता हे CH3 कसं असणार, CH आणि H हे असेल आणि त्याच्यानंतर काय असेल इथं O आणि इथं परत काय असेल H असेल. म्हणजे आता इथं कुठलं बॉन्डिंग आलं बघा, CH बॉन्डिंग आलं, त्यानंतर CO बॉन्डिंग आलं आणि त्यानंतर OH बॉन्डिंग आलं. एवढेच बॉन्डिंग काय आहे त्या मिथेनॉल मध्ये आहे. आता CH बॉन्डिंग आपल्याला कितीला दिसणार आहे माहिती आहे, इथं CH बॉन्डिंग कितीला येतं बघा, 2500 ते 4000 या रेंजमध्ये आपल्याला काय दिसणार, CH बॉन्डिंग दिसणार. त्यानंतर OH, हा OH कुठे येणार, परत हा कुठे येणार आपल्याला 2500 ते 4000 रेंजमध्ये OH येणार. आणि परत नंतर CO बॉन्डिंग कुठे येणार, सिंगल बॉन्ड CO बॉन्डिंग कुठे आहे बघा, इथं सिंगल बॉन्ड CO बॉन्डिंग कुठे येतं, 650 ते 1550. म्हणजे आपल्याला ह्या मिथेनॉल मध्ये किती फ्रिक्वेन्सी दिसणार सांगा, किती फ्रिक्वेन्सी ऑब्झर्व होणार आपल्याला,
किती बॉन्डिंग दिसले आपल्याला? किती बॉन्ड दिसले? कुठले कुठले बॉन्ड दिसले सांगितले की मी आता? कुठले कुठले बॉन्ड दिसले आता आपल्याला? माझा आवाज ऐकू येतोय का नाही तुम्हाला? येतोय. मग तुम्ही का उत्तर देत नाही? आता ह्याच्यापेक्षा कुठले सिंपल भाषेत तुम्हाला सांगायचंय? सगळं मी मराठीत तुम्हाला एक्सप्लेन करून सांगायला लागलेले. या मिथेनॉल मध्ये कुठलं बॉन्डिंग आता मी काढलंय ना इथं मिथेनॉलचं बॉन्डिंग कुठलं कुठले दिसत तुम्हाला बॉन्डिंग? CH बॉन्डिंग, CO बॉन्डिंग आणि OH बॉन्डिंग. मग किती प्रकारचे फ्रिक्वेन्सी दिसतील आपल्याला आता? किती फ्रिक्वेन्सी दिसतील टोटल आयर मध्ये? 3 प्रकारच्या ना. 3 प्रकारच्या फ्रिक्वेन्सी दिसणार ना आता. सीएच बॉन्डिंगची फ्रिक्वेन्सी किती दिसेल आपली? 2500 ते 4000 ला. ओएच बॉन्डिंगची फ्रिक्वेन्सी परत किती दिसणार आहे? 2500 ते 4000 ला. आणि कार्बन ऑक्सिजनची फ्रिक्वेन्सी किती दिसेल आपल्याला? सीओ बॉन्डिंग कुठं दिसतं? 750 ते 1550 ला. इथं आपण इथेन काढलं होतं. इथेन मध्ये किती फ्रिक्वेन्सी दिसली आपल्याला? ऑब्झर्व सांगा बघा. किती टाईपच्या फ्रिक्वेन्सी आपल्याला ऑब्झर्व झाल्या इथेन मध्ये, इथेन मॉलिक्यूल मध्ये? 2 प्रकारच्या. दोनच. कुठल्या कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड आणि कार्बन हायड्रोजन सिंगल बॉन्ड. आता फॉर एक्झाम्पल मी ऍसिटोन घेतलं तर ऍसिटोन मध्ये मला सांगा ऍसिटोन मध्ये काय असेल? ऍसिटोनचं स्ट्रक्चर कसं आहे? CH3 त्याच्यानंतर C डबल बॉन्ड O CH3. आता इथं कुठले कुठले स्ट्रेचिंग असेल बघा. एक आहे ते म्हणजे सी कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड आहे. त्यानंतर दुसरं कुठलं आहे? कार्बन हायड्रोजन सिंगल बॉन्ड CH स्ट्रेचिंग. त्यानंतर दुसरं स्ट्रेचिंग कुठलं आहे? C डबल बॉन्ड O स्ट्रेचिंग. आहेत का? ह्याच्या व्यतिरिक्त अजून कुठलं स्ट्रेचिंग आहे का इथं? दिसतंय का तुम्हाला? दिसतंय का? नाही. त्याच्यानंतर दुसरं एक स्ट्रेचिंग दिसतंय. बघा बरं सरळ व्यवस्थित बघा. अजून काय काय दिसायला पाहिजे आपल्याला? कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड स्ट्रेचिंग दिसलं. त्याच्यानंतर कार्बन हायड्रोजन सिंगल बॉन्ड स्ट्रेचिंग दिसलं आणि कार्बन ऑक्सिजन डबल बॉन्ड स्ट्रेचिंग दिसलं. याच्या व्यतिरिक्त अजून कुठलं स्ट्रेचिंग तुम्हाला दिसतंय का स्ट्रक्चर काढल्यानंतर या मॉलिक्यूलचं? आपण आता प्रिन्सिपल बघितलंच ना. प्रिन्सिपल आपण काय बघितलं? आयआर स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये हे जे ऍटम्स असतात हे ऍटम आहेत हे आपण काय म्हणून इमॅजिन करतो? दिस ऍटम्स आर जस्ट लाईक ए बॉल अँड द बॉन्ड बिटवीन दिस टू ऍटम्स इट इज जस्ट लाईक ए स्प्रिंग. आणि त्याच्यामुळे आपण काय केलं? हुक्सला म्हणला ना. हुक्सला मध्ये आपण काय म्हणलं की ही जी फ्रिक्वेन्सी आहे नॅचरल फ्रिक्वेन्सी ती कशावर डिपेंड आहे? तर ह्या कॉन्स्टंट वरती डायरेक्टली आहे डिपेंड. आणि नंतर इन्व्हर्सली कशावरती डिपेंड आहे? इट इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द मासेस ऑफ दिस टू ऍटम्स. या मासेस वरती काय ऍटमच्या ह्या डिपेंड आहे नॅचरल फ्रिक्वेन्सी. मग आपण जर असं म्हणलं की हा जो बॉन्ड आहे तो व्हायब्रेट होतो आणि आयआर स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये हा जो बॉन्ड व्हायब्रेट होण्यासाठी जी एनर्जी लागते तीच एनर्जी काय होते? म्हणजे तेवढीच एनर्जी काय केली जाते? मॉलिक्यूल करून ऍब्सॉर्ब केली जाते. म्हणून आयआर स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये आपण फक्त व्हायब्रेशनल एनर्जी लेवल चेंजेस काय करू शकतो? डिटेक्ट करू शकतो. कारण ही कशी आहे? लो एनर्जी काय आहे? दॅट इज लो एनर्जी काय रेडिएशन्स आहेत. त्यामुळे हे लो रेडिएशन असल्यामुळे आपल्याला फक्त तिथं व्हायब्रेशनल चेंजेस जेवढे होतात मॉलिक्यूल मध्ये तेवढेच काय होतात? दिसून येतात. आता व्हायब्रेशनल मॉलिक्यूल मध्ये जर होणारे चेंजेस आपण जर काउंट करत असू तर आता ऍसिटोन हा जर मॉलिक्यूल आपण घेतला तर ह्याच्यामध्ये किती प्रकारचं बॉन्डिंग आहे? तर 4 प्रकारचं बॉन्डिंग आहे. कुठले कुठले आहे? कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड एक आहे. कार्बन हायड्रोजन सिंगल बॉन्ड आहे. कार्बन ऑक्सिजन डबल बॉन्ड आहे. तर ह्या प्रकारच्या बॉन्डिंगच्या व्यतिरिक्त कुठलं बॉन्डिंग दिसतंय का आता ह्या ऍसिटोन मॉलिक्यूल मध्ये? नाही. म्हणल्यानंतर कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड कितीला येणार आयआर मध्ये? दिसतं इथं. कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड कितीला दिसतो सांगा? कितीला आहे? 750 ते 1550 मध्ये दिसणार. परत कार्बन हायड्रोजन कितीला दिसणार आहे? 2500 ते 4000 या रेंज मध्ये दिसणार आहे. आणि त्याच्यानंतर सीओ स्ट्रेचिंग कशामध्ये दिसणार आहे? इथं दिसणार आहे 1650 ते 1800. म्हणजे ऍसिटोन मध्ये आपल्याला किती फ्रिक्वेन्सी दिसणार आयआर फ्रिक्वेन्सी? हॅलो बोला. माझं जरा लेक्चर चालू आहे. तुझ्या परीक्षेच्या संदर्भात काय तुझी शंका असेल तर मला विचारण्याचा नंतर फोन कर. त्याच्यामुळे काय होतं की ऍसिटोन मॉलिक्यूल मध्ये आपल्याला हे 3 प्रकारचे काय दिसतात? दॅट इज द व्हायब्रेशन दिसतात. कार्बन कार्बन स्ट्रेचिंग व्हायब्रेशन, कार्बन हायड्रोजन स्ट्रेचिंग व्हायब्रेशन आणि कार्बन ऑक्सिजन डबल बॉन्ड स्ट्रेचिंग व्हायब्रेशन. तर हे जे व्हायब्रेशन्स आहेत एवढेच व्हायब्रेशन आपण काय करतो ऍसिटोन मॉलिक्यूल मध्ये काय करतो? दॅट इज द ऑब्झर्व होतात. त्याच्यामुळे
कार्बन ऑक्सिजन डबल बॉन्ड जो आहे ह्याचं स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी आपल्याला किती दिसते 1650 ते 1800 मध्ये दिसणार आहे. आता ही टेंटेटिव्ह रेंज झाली. आता एक्झॅक्ट फ्रिक्वेन्सी किती आहे ते आपण नंतरच्या स्लाइड मध्ये चेक बघणारच आहोत की एक्झॅक्ट कुठल्या फ्रिक्वेन्सीला किती एक्झॅक्ट आय आर फ्रिक्वेन्सीला कार्बोनिल ग्रुप ऍब्सॉर्ब होतो, अल्डिहाइड ग्रुप ऍब्सॉर्ब होतो, एस्टर ग्रुप कितीला होतो ऍब्सॉर्ब होतो हे आपण काय करणार आहे पुढच्या स्लाइड मध्ये चेक बघणारच आहोत. समजलं का? आता सांगा मला. आता असिटोनच्या ऐवजी मी असिटाल्डिहाइड घेतलं मोलिक्युल, तर सांगा असिटाल्डिहाइड मध्ये कसं दिसेल तुम्हाला? असिटाल्डिहाइड मोलिक्युल घेतला आपण, तर असिटाल्डिहाइड मध्ये कुठले कुठले मोड व्हायब्रेशनचे टाइप्स आहेत सांगा? कुठलं कुठलं बॉन्डिंग आहे त्याच्यामध्ये? असिटाल्डिहाइड ऍसिटोनच्या ऐवजी मी असिटाल्डिहाइडचा मोलिक्युल घेतला. सी डबल बॉन्ड ओ आणि बरोबर. CH. CH. अजून सांगा. सी डबल बॉन्ड ओ असणार आहे. बरोबर. अल्डिहाइड ग्रुप आहे म्हणजे सी डबल बॉन्ड ओ स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी असेल. नंतर सिंगल बॉन्ड. सी कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड स्ट्रेचिंग असणार. अजून सिंगल बॉन्ड. कार्बन सिंगल बॉन्ड. कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड स्ट्रेचिंग झालं. कार्बन ऑक्सिजन डबल बॉन्ड स्ट्रेचिंग झालं. अजून काय असणार आहे? कार्बन हायड्रोजन. कार्बन हायड्रोजन स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी असणार. म्हणजे कार्बन आणि हायड्रोजन मध्ये बॉन्डिंग आहे त्याची स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी असणार. म्हणजे सेमच जसं ऍसिटोन मध्ये आपल्याला 3 फ्रिक्वेन्सी दिसल्या तसेच अल्डिहाइड मध्ये पण काय दिसणार आहे 3 फ्रिक्वेन्सी दिसतात. पण ह्या फ्रिक्वेन्सी सेम असतील का? नाही. स्लाइट ह्याच्यामध्ये काय असणार आहे चेंज असणार आहे. आपल्याला काय दिसणार आहे हे स्लाइट फ्रिक्वेन्सी इथं काय दिसणार आहे थोडेसे चेंजेस दिसणार. हॅलो. हा. पेपर नाही आला म्हणजे तुझा मोबाईल नंबर तू व्यवस्थित दिला होता का? लॉग आउट होऊन परत लॉग इन कर बरं. पेपरचं टायमिंग दिलेलं आहे. बाकीच्या कुणाला काय प्रॉब्लेम नाही आला? तुला कसं काय आला पेपर येण्याचा? मोबाईल नंबर जो आहे तो रजिस्टर केला होता का? मग कसं काय नाही आला? जरा चांगल्या रेंज मध्ये जाऊन बस. चांगली स्पीड असेल तर येणार ना फास्ट पेपर तुला. पेपर बाकी सगळ्यांचा चालू आहे एन्व्हायरमेंटल सायन्सचा. जरा चांगल्या इंटरनेट स्पीड जिथं आहे जरा थोडंसं रेंज येईल तिथं बघ, जरा ओपन करून बघ. हा. आणि पेपर 10 ते 11च्या वेळेत पण ठेवलेला आहे आणि 12 ते 1 या दोन्ही वेळेत पण ठेवलेला आहे. त्यामुळे तुम्हाला दुसरी कन्व्हिनियंट वेळ असेल तिथं ते सोडवण्यासाठी तुम्हाला मी तेवढं टायमिंग केलेलं आहे. हा. तर असिटाल्डिहाइड मध्ये तुम्हाला काय दिसणार? कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड स्ट्रेचिंग, कार्बन हायड्रोजन सिंगल बॉन्ड स्ट्रेचिंग आणि कार्बन ऑक्सिजन डबल बॉन्ड स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी दिसणार आहे. आता ओएच स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी. आता इथं काय होतं की बघा आता ओएच बॉन्डिंग जेव्हा असेल तेव्हा ओएच कसा असतो एकतरी तो कार्बोक्सिलिक ग्रुपमध्ये म्हणजे ऍसिडिक ग्रुप जर तुमचा फंक्शनल ग्रुप असेल तर तेव्हा तुम्हाला इथं काय दिसतं ओएच स्ट्रेचिंग असतं. दुसरं ओएच कशामध्ये असतं की तुमचा आरओएच हा जर तुमचा फ्री ओएच ग्रुप असेल अल्कोहोलिक ग्रुप असेल तर तुम्हाला तिथं काय दिसतं ओएच स्ट्रेचिंग दिसतं. तर आता आपल्याला ओएच अल्कोहोल मध्ये जेव्हा असेल तेव्हा स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी किती रेंजला दिसून येते तर 3600 सेंटीमीटर इनवर्सला फ्री अल्कोहोलिक ग्रुप तुम्हाला ऑब्झर्व होतो. आणि ते जर तुमचं ऍसिड मधलं जर काय असेल ओएच स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी असेल तर तुम्हाला काय दिसतं 3300 सेंटीमीटर इनवर्सला काय दिसतं तुम्हाला ऍसिडिक ओएच स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी दिसते. म्हणजे हा ओएच जर ऍसिडिक ग्रुप मधला असेल तर तुम्हाला कितीला स्ट्रेचिंग दिसणार आहे आयआर मध्ये 3300 दिसणार आहे. आणि हा ओएच जर तुमचा अल्कोहोल मधला असेल फ्री अल्कोहोल मधला असेल तर तुम्हाला कशाला दिसतं दॅट इज द 3600 दिसतं. आणि नेहमी लक्षात ठेवायचं की हा ओएच स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी जी असते ओएच जो ऑब्झर्वेशन असतं आयआर मध्ये ते नेहमी कसं असतं असं ब्रॉड असतं. असं आपल्याला नेहमी बघतो आयआर मध्ये आपल्याला नेहमी कशी दिसतात शार्प बँड दिसतात. परंतु हे एकमेव ओएच ऍब्सॉर्प्शन असं आहे की तुम्हाला तिथं काय दिसतो एकदम ब्रॉड बँड दिसतो. ओएच स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सीचा बॉन्ड काय दिसतो ब्रॉड दिसतो. बाकीचे सगळे तुमचे जे ऍब्सॉर्प्शन असतात ते एकदम कसे असतात त्यांचे पीक कसे असतात एकदम शार्प असतात. हॅलो. हा बोला. हा. अरे एन्व्हायरमेंटल सायन्सचा पेपर एकच आहे. तुम्हाला फक्त 2 वेळ दिलेले आहेत. कुठल्या तरी एका वेळेला तुम्ही सोडवायचा येतो.
अजिबात 2 वेळा वगैरे काही नाही. तुमचा एन्व्हायरमेंटल सायन्सचा एकच पेपर असतो 4थ्या सेमिस्टरला. तू 10 ते 11ला सोडव, नाही तर 12 ते 1ला सोडव. हा, तर हे काय दिसतं तुम्हाला, ओएच स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी जी आहे ती अल्कोहोल मध्ये कितीला दिसते, 36 ला दिसते. तर तुमचा ऍसिडिक मधला जर ओएच बॉन्डिंग असेल ऍसिड मधलं, तर तुम्हाला तिथं काय दिसतं, ओएच स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी कितीला दिसते, 33 ला दिसते. तर आता आपल्याला ऍक्च्युअली काय करायचंय, दिस इज दॅट इज द आयर ऍब्सॉर्प्शन कॉमनली फॉर द एक्झॅक्ट फंक्शनल ग्रुप. आता एक्झॅक्ट जर आपल्याला बघायचं झालं तर हे जे अल्केन ग्रुप आहे तुमचा, म्हणजे सीएच स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी आहे, ते एक्झॅक्ट कितीला येतं, 2850 ते 1975. त्याच्यामध्ये तुम्हाला काय होतं की हा सीएच स्ट्रेचिंग व्हायब्रेशन तुम्हाला आयर मध्ये दिसून येतं. त्यानंतर अल्कोहोल असेल तर अल्कोहोल कितीला दिसतं, तुमचं 3400 ते 3700 बॉन्डला दिसतं. हा तुमचा स्ट्रॉंग बॉन्ड असतो आणि हा नेहमी कसा येतो तुम्हाला, ब्रॉड बँड दिसतो. अल्कोहोलचा बॉन्ड ओएच स्ट्रेचिंग जे असतं ते कसं दिसतं, ब्रॉड दिसतं. बाकी सगळे जे पिक्स आहेत, म्हणजे सीएच स्ट्रेचिंग असेल, बाकीचं सी डबल बॉन्ड सी असेल, सी ट्रिपल बॉन्ड एन असेल, सी डबल बॉन्ड ओ असेल, आयडीआर मधला हे कुठलेही जे स्ट्रेचिंग असलं तर हे तुम्हाला कसं दिसतं, दॅट इज द शार्प पिक दिसतात. परंतु ओएच मात्र कसं दिसतं तुम्हाला, दॅट इज द ब्रॉड पिक दिसतो. आयर मध्ये ओएचचा पिक कसा दिसतो, ब्रॉड दिसतो. आणि दिस इज ऑब्झर्व ऍट दॅट इज 3400 टू 3700. आता अल्किन्स मध्ये कार्बन कार्बन डबल बॉन्ड, दिस इज दॅट इज ऑब्झर्व ऍट 1640 टू 1680 सेंटीमीटर इनवर्स. आणि कार्बन कार्बन डबल बॉन्ड अलॉंग विथ हायड्रोजन असेल तर मात्र कितीला जातं तुमचं सीएच स्ट्रेचिंग, ते 3000 ते 3100, 3000 ते 3100 सेंटीमीटर इनवर्स मध्ये तुम्हाला काय होतं, हा दिसून येतो. त्यानंतर अल्काइन्स मध्ये कार्बन कार्बन ट्रिपल बॉन्ड असेल तर कितीला दिसणार तुम्हाला, 2100 ते 2250 दिसतं. आणि सी ट्रिपल बॉन्ड एन अलॉंग विथ एच स्ट्रेचिंग, एच हायड्रोजन स्ट्रेचिंग असेल तर हे तुम्हाला कितीला दिसत येते, 3300 ला दिसतं. आता नायट्राईल हा नेहमी लक्षात ठेवायचं की 2250 ला दिसतो. नेहमी कितीला दिसतो, 2250 ला. लक्षातच लिहून ठेवायचं की नायट्राईल ग्रुप असेल तर तो तुम्हाला 2250 ला दिसणार आय रेंज मध्ये. अरोमॅटिक ग्रुप असेल, कार्बन कार्बन डबल बॉन्ड पण बेन्झिन रिंग मध्ये असेल, फॉर एक्झाम्पल आता अशी तुमचं स्ट्रक्चर आहे, कार्बन कार्बन डबल बॉन्ड आहे आणि बेन्झिन रिंग आहे, किंवा कुठलंही कार्बन कार्बन डबल बॉन्ड अरोमॅटिक ग्रुप मध्ये जर असेल तर तुम्हाला हे सगळं स्ट्रेचिंग किती दिसणार आहे, तुमचं 1600 ला दिसणार आहे. 1600 ते 1700, 1650 या रेंज मध्ये तुम्हाला काय दिसतं, अरोमॅटिक कार्बन कार्बन डबल बॉन्ड दिसतो. त्यानंतर अमाइन्स, एनएच स्ट्रेचिंग जर असेल अमाइन्स मधलं तर ते तुम्हाला किती दिसतं, 3300 ते 3350 ला काय दिसतं तुम्हाला, अमाइन स्ट्रेचिंग दिसतं. त्यानंतर बघा आता कार्बोनिल ग्रुप आहे, तर हा सगळा जो कार्डिहाइड असेल, कीटोन असेल, एस्टर असेल, ऍसिड असेल, तर हे कार्बोनिल ग्रुप तुम्हाला काय दिसतात, 1720 ते 1740 मध्ये दिसतात. कशामध्ये दिसतात, 1720 ते 1740 मध्ये. ज्यामध्ये आयडीआर असेल तर 1720 ला दिसतो, कीटोन असेल तर तो किती दिसतो तुमचा, 1715 ला. ह्या दरम्यान तुम्हाला काय दिसतं, दॅट इज आयडीआर आणि कीटोनचं ऍब्सॉर्प्शन दिसतं. आता आता आपल्याला एक्झॅक्ट बघायचं आहे की एक्झॅक्ट ऍब्सॉर्प्शन रेंज किती आहे. आता मी तुम्हाला जे मागाशी सांगितलं तेच ह्या स्लाइड मध्ये तुम्हाला काय दाखवलेलं आहे, तर आयआरचे एक आपण काय घेतलेला, स्पेक्ट्रा घेतलेला आहे. हा काय आहे, आयआरचा स्पेक्ट्रा आहे. आणि ह्या स्पेक्ट्रामध्ये आपण काय दाखवले, हे बॉन्डिंग दाखवले आहेत. कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड, कार्बन ऑक्सिजन सिंगल बॉन्ड, कार्बन नायट्रोजन सिंगल बॉन्ड, हे फिंगरप्रिंट रिजन मध्ये आहेत. हे सगळे काय झाले, तुमचे बेंडिंग व्हायब्रेशन झाले. हे सगळे काय बेंडिंग व्हायब्रेशन झाले. हे कितीला दिसतात तुमचे, 1600 ते 1400 रेंज मध्ये दिसतात. त्याच्यानंतर कार्बन कार्बन डबल बॉन्ड, कार्बन ऑक्सिजन डबल बॉन्ड, कार्बन नायट्रोजन डबल बॉन्ड, हे किती दिसतात तुमचे, 1600 ते 1800 मध्ये दिसतात. त्यानंतर कार्बन कार्बन ट्रिपल बॉन्ड, कार्बन नायट्रोजन ट्रिपल बॉन्ड, हे किती दिसतात तुमचे, 2100 ते 2200 ह्या रेंज मध्ये तुम्हाला काय दिसतात, हे बॉन्ड दिसतात. आणि कार्बन नायट्रोजन नायट्रोजन हायड्रोजन सिंगल बॉन्ड, ओएच सिंगल बॉन्ड किंवा सीएच सिंगल बॉन्ड, हे सगळे जे दिसतात तुम्हाला 3000 ते 3500 ह्या रेंज मध्ये काय दिसतात, हे बॉन्डिंग दिसतं. आता आपल्याला एक्झॅक्ट आयआर स्पेक्ट्रा स्टडी करायचा, म्हणजे आता आपण वेगवेगळे काय बघणार आहे, सगळ्या कंपाऊंडचे इन्फ्रारेड स्पेक्ट्रोस्कोपीचा स्पेक्ट्रा कसा असतो ते आपण काय करणार आहे ते बघणार आहोत. आता हा जो स्पेक्ट्रा आहे तो कुठला स्पेक्ट्रा आहे बघा, दिस इज दॅट इज आयआर स्पेक्ट्रा ऑफ एन हेक्झेन. हा दिस इज दॅट इज आयआर स्पेक्ट्रा ऑफ एन हेक्झेन. हा एन हेक्झेन मॉलिक्यूलचा स्पेक्ट्रा आहे. त्याचं स्ट्रक्चर इथे समोर काढलेलं आहे. काय आहे त्याचं स्ट्रक्चर बघा, CH3 CH2 4 CH3. आता ह्या एन हेक्झेन मध्ये किती, तुम्हाला सांगितलं मी मगाशी पण दाखवलं की अल्केन्स मध्ये किती टाईपचं व्हायब्रेशन्स असतात सांगा, किती टाईपचं बॉन्डिंग प्रेझेंट आहे अल्केन मध्ये, 2च टाईपचं बॉन्डिंग आहे प्रेझेंट आहे. कारण एक तर कुठलं बॉन्डिंग आहे तुमचं, कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड आहे, आणि दुसरं कुठलं आहे, कार्बन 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 हायड्रोजन बॉन्डिंग आहे. आता कार्बन कार्बन बॉन्डिंग आहे, हे कार्बन कार्बन बॉन्डिंग आहे, आणि दुसरं कुठलं आहे, कार्बन हायड्रोजन बॉन्डिंग आहे. आता हे जे बॉन्ड्स आहेत ह्याच्यामध्ये स्ट्रेचिंग व्हायब्रेशन जे आहे ते सीएच स्ट्रेचिंग व्हायब्रेशन आपल्याला कितीला दिसतं, दॅट इज द 3000 सेंटीमीटर इनवर्सला, 3000 सेंटीमीटर इनवर्सला आपल्याला स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी दिसते. तर सीएच बेंडिंग फ्रिक्वेन्सी आपल्याला कितीला दिसते, नियर अबाउट दॅट इज
1500 सेंटीमीटर युनिव्हर्सला आपल्याला काय दिसतं, दॅट इज द CH बेंडिंग फ्रिक्वेन्सी दिसते. सो दिस इज दॅट इज द इन्फ्रारेड स्पेक्ट्रोस्कोपी और इन्फ्रारेड स्पेक्ट्रा ऑफ दॅट इज द अल्केन मॉलिक्यूल. हा अल्केन मॉलिक्यूलचा काय आहे, आया स्पेक्ट्रा आहे. सेम आता आपल्याला बघायचं आहे पुढचा, दॅट इज अल्किनचा. आता डबल बॉन्ड कंटेनिंग कंपाऊंडचा म्हणजे इन्फ्रारेड स्पेक्ट्रम ऑफ अल्किन्स. आता ह्या अल्किन्स मध्ये तुम्हाला काय दिसणार आहे, एक तरी कार्बन कार्बन डबल बॉन्ड आहे आणि दुसरं काय आहे, कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड आहे. आता हे अल्किन मध्ये आपण परत एक्झाम्पल घेतलं, दॅट इज एन हेक्झिन. म्हणजे आपण काय घेतलं, 1 हेक्झिन घेतलेला आहे. आता हेक्झिन मधल्यानंतर कार्बन कार्बन एका कार्बनला काय झाला, डबल बॉन्ड आला. त्यामुळे व्हायब्रेशन कुठले कुठले दिसते तुम्हाला बघा, कार्बन कार्बन डबल बॉन्ड अलॉंग विथ सिंगल बॉन्ड म्हणजे हे स्ट्रेचिंग दिसलं आहे. त्याच्यानंतर CH स्ट्रेचिंग आहे. त्याच्यानंतर कार्बन कार्बन डबल बॉन्डचे स्ट्रेचिंग आहे. त्याच्यानंतरचं CH काय आहे, बेंडिंग आहे. तर ह्या 4 टाईपचं तुम्हाला काय दिसतं, इथं काय दिसतात, बॉन्ड दिसतात. त्यामुळे ह्या 4 फ्रिक्वेन्सी काय होतात, अल्किन मध्ये काय होतात तुम्हाला दिसून येतात. म्हणजे पहिली किती येणार आहे तुमचं, कार्बन कार्बन डबल बॉन्ड विथ CH स्ट्रेचिंग किती दिसणार आहे, 3080 सेंटीमीटर युनिव्हर्सला. त्यानंतर CH स्ट्रेचिंग किती दिसणार आहे तुम्हाला, नियर अबाउट दॅट इज 3000 सेंटीमीटर युनिव्हर्सला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे काय दिसणार आहे, कार्बन कार्बन डबल बॉन्ड स्ट्रेचिंग व्हायब्रेशन नियर अबाउट दॅट इज 1600 to 1700 सेंटीमीटर युनिव्हर्सला. आणि हे तुम्हाला काय दिसणार आहे, दॅट इज CH बेंडिंग. हे तुम्हाला काय दिसतं, 1400च्या रेंज मध्ये काय दिसेल. म्हणजे हे सगळे तुमचे काय झाले, दॅट इज दॅट इज द व्हायब्रेशन्स प्रेझेंट इन दॅट अल्किन मॉलिक्यूल. आणि हे बॉन्डिंग जे आहेत, हे बॉन्ड्स मधले व्हायब्रेशन्स आपल्याला काय दिसतात, आयर मध्ये दिसतात. म्हणजे पहिल्यांदा अल्किन आपण जर एन हेक्झिनचा जर आया स्पेक्ट्रा बघितला, एन हेक्झिनचा आया स्पेक्ट्रा जर बघितला, तर त्याच्यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा कुठला पीक दिसेल, तर कार्बन आणि हायड्रोजन याचं स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी जी आहे 3000 सेंटीमीटर युनिव्हर्सला, तर ती तुम्हाला काय होणार आहे, इथे दिसणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट कुठली असेल, थोडंसं त्याच्यामध्ये स्लाइड चेंजेस असून काय असेल, कार्बन कार्बन डबल बॉन्ड अलॉंग विथ सिंगल बॉन्ड. त्याच्यामुळे 3080 ला तुम्हाला काय दिसेल, हा फ्रिक्वेन्सी दिसेल. परत कार्बन कार्बन डबल बॉन्ड स्ट्रेचिंग आहे, त्याच्यामुळे ते किती दिसेल तुम्हाला, 1642 ला काय दिसलं तुम्हाला, दॅट इज 1642 म्हणजे 1600 ते 1700 ह्या रेंजमध्ये तुम्हाला काय दिसणार आहे, कार्बन कार्बन डबल बॉन्ड स्ट्रेचिंग दिसणार आहे. आणि कार्बन हायड्रोजन हे काय असेल, बेंडिंग व्हायब्रेशन असेल. दिस इज दॅट इज द आयर स्पेक्ट्रा ऑफ अल्किन. दिस इज दॅट इज आता अल्किन मधला सिस आणि ट्रान्स म्हणजे अल्किनच आहे, फक्त याच्यामध्ये तुम्हाला काय दिसणार आहे, दॅट इज द सिस टू ऑक्टिन. 2 ऑक्टिनचा आपण काय घेतलेला आहे, इन्फ्रारेड स्पेक्ट्रा घेतलेला आहे. तर इन्फ्रारेड स्पेक्ट्रोस्कोपी आता तुम्ही जर बघितले, याच्यामध्ये तुम्हाला दिसत आहे की पहिलं स्ट्रेचिंग कुठलं आहे, दॅट इज कार्बन कार्बन डबल बॉन्ड. त्याच्यानंतर कुठला आहे, कार्बन ऑक्सिजन सिंगल बॉन्ड. आता त्याच्यानंतर काय आहे, कार्बन कार्बन डबल बॉन्ड अलॉंग विथ दॅट इज CH स्ट्रेचिंग. तर आता इथं कार्बन कार्बन डबल बॉन्ड स्ट्रेचिंग तुम्हाला कुठं दिसतं, दॅट इज 1660 ला दिसतं. कार्बन हायड्रोजन सिंगल बॉन्ड स्ट्रेचिंग कशाला दिसतं तुम्हाला, दॅट इज हॅलो, हा बोला. म्हणजे आता इन्व्हाचं तुला आधीचे पेपर आले का, ह्या पेपर मोबाईल नंबर वरती. मग आता हा पेपर न येण्याचं कारण काय सांग मला. आधीचे पेपर जर तुला व्यवस्थित त्या नंबरवरती येत असतील, तर हा एन्व्हायरमेंटचा पेपर तुला यायलाच पाहिजे त्या नंबरला. मग आता काय मी नाही सांगू शकत का नाही आला तो. मग त्याच पेपरला तुला जर बाकीचे पेपर आले असतील, तर हा पेपर तुला यायला पाहिजे. जरा व्यवस्थित आणखीन एकदा लॉग आउट करून बघल, व्यवस्थित हे करतोयस का तू ते. आता हा जो सिस टू ऑक्टेनचा जो स्पेक्ट्रा आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला काय दिसतं, कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड. तर हे कार्बन कार्बन सिंगल बॉन्डचं स्ट्रेचिंग किती दिसतं आपल्याला ऑब्झर्व होतं, तर 1660 ला ऑब्झर्व होतं. त्यानंतर कार्बन हायड्रोजन सिंगल बॉन्ड स्ट्रेचिंग आहे, हे आपल्याला कितीला दिसणार आहे सांगा, तुम्ही सांगा. आता कार्बन हायड्रोजन 3000च्या रेंज मध्ये दिसणार आहे. नियर अबाउट दॅट इज 3000च्या रेंज मध्ये आपल्याला CH स्ट्रेचिंग दिसेल. आणि सी डबल बॉन्ड सी अलॉंग विथ स्ट्रेचिंग किती दिसेल आपल्याला, थोडंसं त्याच्यापेक्षा जास्त, म्हणजे 3000 ते 3060 70 किंवा 30 पर्यंत हे तुम्हाला काय दिसेल, याचं दॅट इज कार्बन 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 डबल बॉन्ड अलॉंग विथ CH स्ट्रेचिंग तुम्हाला काय होणार आहे, ते ऑब्झर्व होणार आहे. सो दिस इज दॅट इज इन्फ्रारेड स्पेक्ट्रा ऑफ दॅट इज सिस टू ऑक्टीन. त्याच्यानंतर हा आहे तो म्हणजे आता सांगितलं की नायट्रल ग्रुपचा आहे. इथं काय आहे बघा, ब्युटिल नायट्रायल आहे. म्हणजे त्याचं कॉमन नाव काय झालं, CH3 CH2 CH2 CN म्हणजे काय असेल, ब्युटिल नायट्रायल. हे काय आहे, ब्युटिल नायट्रायल आहे. आता ह्या ब्युटिल नायट्रायल मध्ये आपल्याला जर बघितलं, तर पहिल्यांदा काय आहे, कुठलं दिसतं तुम्हाला बॉन्डिंग, C ट्रिपल बॉन्ड N बॉन्डिंग दिसतं. त्याच्यानंतर दुसरं बॉन्डिंग कुठलं आहे, CH बॉन्डिंग आहे.
आणि त्याच्यानंतरचं कुठलं आहे दॅट इज अ कार्बन कार्बन सिंगल बॉन्डिंग आहे. तर याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे की सी ट्रिपल बॉन्ड एन हे स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी आपल्याला किती दिसणार आहे 1250. नेहमी लक्षात ठेवायचं की सी ट्रिपल बॉन्ड एन ही स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी आय आर मध्ये तिला दिसते 2250 ला दिसते. तर नेहमी तुम्ही पाठच करून ठेवायची फ्रिक्वेन्सी की नायट्रल ग्रुप आहे म्हणजे कितीला येणार 2250 ला येणार. आय आर मध्ये आय आर ऍब्सॉर्प्शन किती दाखवणार ते 2250 ला. त्यानंतर सीएस स्ट्रेचिंग आहे. सीएस स्ट्रेचिंग कितीला दिसतं आपल्याला 3000 ते 3130 पर्यंत काय दिसतं सीएस स्ट्रेचिंग दिसतं. तर बघा इथे दिसतंय का हा हे दिसतं तुम्हाला पीक दिसतोय का इथं हा 3000 ते 3100 ला काय असणार आहे सीएस स्ट्रेचिंग असणार आहे. आणि हा जो बँड दिसतोय हा बँड कशाचा आहे तुमचा सी ट्रिपल बॉन्ड एन स्ट्रेचिंग व्हायब्रेशनचा आहे. आणि हे सगळे जे व्हायब्रेशन्स आहेत ते कशाचे आहेत बेंडिंगचे आहेत. आणि हा तुम्हाला दिसणार आहे कार्बन कार्बन सिंगल बॉन्डचा 1400 ते 1500 याच्यामध्ये हे तुम्हाला जे पीक दिसतो शार्प तो कशाचा असेल कार्बन कार्बन सिंगल बॉन्डचा असणार आहे. सो दिस इज दॅट इज आय आर स्पेक्ट्रा ऑफ दॅट इज अ ब्युटिल नायट्राइल. येते का लक्षात हे आपण जे स्पेक्ट्रा डिस्कस करतो ते प्रत्येकाला येस लक्षात येते का? कुठे आहेत बाकीचे सगळे काय आवाज येत नाही काय पोरांचं चाललंय. माझा आवाज येतो का रे प्रत्येकाला? स्क्रीन शेअर केलेली दिसते का? तुम्ही येस काय मॅम. बोलतच नाही. काय चाललंय तुमच्यासाठी चालू आहे ना सगळं. हम्म आतापर्यंत आपण जे स्पेक्ट्रा डिस्कस केले ते तुम्हाला समजले का? आय आर स्पेक्ट्रा आपण 2-3 मॉलिक्युलचे बघितलेले आहेत. कळाले का ते स्पेक्ट्रा? हो समजले. कोण कोण विद्यार्थी आहेत मला तर काय समजतच नाही तुमचं नक्की काय चाललंय. दीप्ती नवडे आहे का? नवडे हा सांग कार्बन कार्बन डबल बॉन्डचं स्ट्रेचिंग फ्रिक्वेन्सी कुठे ऑब्झर्व होते आपल्याला इन्फ्रारेड स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये? येईल का सांगता? बोल काय तर 1640 ते 1680. हा 1640 ते 1680. काय कार्बन कार्बन डबल बॉन्डचे. कार्बन कार्बन डबल बॉन्ड बरोबर आहे का तिने सांगितलेलं? कोण सांगणार बरोबर आहे का चुक सांगितली तिने सांगितलेली आय आर रेंज? प्रतिभा भोसले सांगा. प्रतिभा भोसले प्रतिभा भोसले कुठे आहे? जरा तुम्ही तुमचे व्हिडिओ ऑन करा सगळ्यांनी. जरा बघू देत कोण टीवायला विद्यार्थी जरा आहेत जरा करा सगळ्यांनी व्हिडिओ ऑन करा जरा. करा ऑन करा तुमचे व्हिडिओ सगळ्यांनी काय करा ऑन करा जरा. केलाय का ऑन? आदित्य साखरे आहे का पहिला विद्यार्थी आदित्य साखरे? काय झालं लगेच आउट झाला होय परत? ऐश्वर्या साबळे व्हिडिओ ऑन करायचंय. आकांक्षा बगाडे आकांक्षा बगाडे कुठे आहे? आकाश निकम अमृता लेंबे
अमृता लेंबे, अमृता राजे, अमृता राजे, अंकिता शिंगाटे. एक लक्षात घ्या की जरी आपला व्हिडिओ जरी ऑफ असला किंवा आपण जरी आपल्या इंटरनेटची जरी तुमची रेंज कमी असली, तुम्हाला परवानगी दिलेली आहे की तुम्ही तुमचे फक्त काय करा, व्हिडिओ ऑफ करून ठेवा आणि तुम्ही लेक्चर सगळे अटेंड करा. तर याचा अर्थ असा नाही की लेक्चर अटेंड करायचे म्हणजे फक्त लावून ठेवायचं आणि कुठेतरी दुसरीकडे फिरत बसायचं. हे सगळं कुणासाठी चाललेलं आहे सांगा बरं? सगळं तुमच्यासाठी चालू आहे ना? हा. आणि जर हे असं जर असेल की तुम्ही फक्त लावून ठेवलेलं आहे, क्लासला जॉईन झालेला आहात आणि बाकीचं कुठेतरी तुमची दुसरीच काहीतरी कामं चालू आहेत, हे असं जर आता किती विद्यार्थ्यांना मी कॉल केला, त्यातले किती विद्यार्थी मला आले सांगा बरं समोर माझ्या? आणि टीवायला केमिस्ट्रीला ऍडमिशन मिळत नव्हतं तर तिथे रांग लागत होता की आम्हाला ऍडमिशन द्या, आम्हाला ऍडमिशन द्या म्हणून. एसवायला क्लिअर नाहीये केमिस्ट्री सब्जेक्ट आणि टीवायला केमिस्ट्री सब्जेक्ट पाहिजे अशी तुमची डिमांड. टीवायला आता 300 विद्यार्थी आहेत आणि या 300 विद्यार्थ्यांच्या पैकी हार्डली 150 विद्यार्थी लेक्चरला बसलेले असतात. काय चाललंय तुमचं? म्हणजे काय तुम्हाला हे सगळं येतंय का? याचा अर्थ असा होतो की काय की तुम्हाला हे सगळं माहिती आहे आणि काय तुम्हाला शिकायची काय गरज नाही. एवढं सोपं नाहीये केमिस्ट्री. तुम्हाला लक्षात द्या, तुम्हाला वाटतंय ना एवढा सब्जेक्ट हा केमिस्ट्री सोपा नाही. आता मी किती विद्यार्थ्यांना कॉल केलं आणि त्यातले किती विद्यार्थी आहे तुम्हीच बघा. मी तुम्हाला आताही सांगितलं होतं की थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम ह्या लेक्चरला येणार आहे, कारण ऑलरेडी बॅकलॉगचे पेपर चालू आहेत आणि बॅकलॉगच्या पेपरमध्ये विद्यार्थ्यांना काही नेटच्या बाबतीत प्रॉब्लेम आला तर ते मुलं मला सारखे फोन करतात. मी तुम्हाला ह्याची कल्पना दिली. म्हणजे डिस्टर्बन्स होणार थोडासा लेक्चरला, त्याला काय पर्याय नाही, कारण आता सध्याला पेपर 10 ते 2 वाजलेपर्यंत एन्व्हायरमेंटल सायन्सचा एक पेपर चालू आहे. पण तुम्ही किती कोऑपरेट करणार ना, मला किती करता ते दिसत आहे आता ह्याच्यावरून. हे असं जर असणार असेल ना तर काहीतरी ऍक्शन घ्यावी लागेल. मी सांगणार आहे आता महानवर मॅडमना काहीतरी ऍक्शन घ्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या वरती म्हणून. प्रश्न तुम्हाला काय विचारला गेला की तुम्ही लगेच लेफ्ट होऊन जाता, ही कुठली पद्धत काढली? एखादा प्रश्न विचारला तर तुम्ही लगेच लेफ्ट होऊन जायचं त्याच्यावर. हे काय उत्तर झालं होय त्याचं? क्लास लेफ्ट करायचं हे? असं काही चालणार नाही. आणि याच्याबद्दल तुम्ही सगळ्यांनी, आता तुम्ही काही लहान विद्यार्थी नाही, टीवायला तुमचा फायनल इयरला तुमचा केमिस्ट्री हा प्रिन्सिपल सब्जेक्ट असेल आणि तुम्ही जर असं जर तुम्ही मग तुमच्याकडून काय आदर्श घ्यायचा तुमच्या ज्युनियरनी? हे असले आदर्श घ्यायचे का तुमच्या ज्युनियरनी तुमच्याकडून? एवढे सगळे आपले क्लासेस चालू आहेत ऍट अ टाइम. तुमचा डिप्लोमा कोर्स चालू आहे, ऍड ऑन कोर्सेस आहे, स्किल आहे, तुमचं रिसर्च रिलेटेड तुमचं वर्कशॉप होतात आहेत. एवढे सगळे फॅसिलिटी आपण कॉलेजकडनं प्रोव्हाइड करतोय आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही कोऑपरेट करणार नसाल तर मग ह्या सगळ्या घेण्याला काही अर्थच उरत नाही रे. आणि हे सगळं चाललेलं आहे ते तुमच्यासाठी चाललेलं आहे. मान्य आहे, मलाही मान्य आहे की सध्या तुम्ही क्लास जॉईन लेक्चरला तुम्हाला घरनं अटेंड करावं लागतं, ऑनलाईन लेक्चर अटेंड करावे लागतात. आम्हालाही विद्यार्थी समोर नाही, त्याच्यामुळे शिकवताना थोडस बाबा समोर असल्यानंतर विद्यार्थी त्याचे प्रॉब्लेम कळतात. आता तुम्ही आमच्या समोर आहात का? नाही येत समोर आहात. आम्ही तुमचे प्रॉब्लेम समजून घेण्याचा प्रयत्न करतोय तर तुम्ही आम्हाला असं हे करून देतात. एखादा प्रश्न विचारला की सरळ लेफ्ट होऊन जायचं तिथून त्या क्लासमधनं. ही कुठली पद्धत काढली तुम्ही तुमची? तुम्हाला काय समजत नसेल तर एकदा नाही, दोनदा नाही, 10दा विचारा म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे.
आणि आता ही काय गप्प बसण्याची वेळ नाही. कधी पण काय लेफ्ट काय होता, कधी जॉईन पण काय होता लेक्चरला, काही तुमचं चाललेलं असतं. म्हणजे तुम्हाला मनाला येईल तो कारभार तुमचा चालू आहे का मग? कुठं कधीही लेक्चरला या, कधीही लेक्चरला जावा, म्हणजे काय आपली काही धर्मशाळा आहे आपलं लेक्चर म्हणजे? हम्म. बघा तुम्ही डिसाईड करा की तुम्ही नक्की काय तुम्हाला करायचं आहे किंवा काय. माझं याच्यामध्ये नुकसान काय, आमचं नुकसान नाहीये. नुकसान होणार आहे ते तुमचंच होणार आहे. काय करायचं किंवा काय नाही तुम्ही डिसाईड करा. किती लेक्चर अटेंड करायचे, काय लेक्चर अटेंड करायचे नाहीत किंवा काय नाही. कारण ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा आत्ताचा हा तुमचा पेपर आहे तो सगळा स्पेक्ट्रोस्कोपीचा पेपर आहे. आणि स्पेक्ट्रोस्कोपीच्या जर कन्सेप्ट तुम्हाला आता टिवायला नाही समजल्या तर परत तुम्हाला पुढं कायमस्वरूपी तुमच्या तशात त्या काय राहतील, अनक्लिअर्ड कन्सेप्ट राहतील. त्यामुळे तुम्ही डिसाईड करायचं आहे की काय करायचं किंवा काय नाही. हे असं जर काय असेल तर मग काय लेक्चर घेण्यात तर काय अर्थ नाही. मग आपण सरळ काय करूयात, तुम्हाला येते असं समजूयात आणि मग पुढचं चालू करूयात आपलं. कशाला मग उगाच विनाकारण तुमची एनर्जी वाया, माझी एनर्जी वाया. तुम्हाला जर हे सगळं येत असेल तर काय का बोलत का नाही तुम्ही? आता आता गप्प कशाला, बोला की आता काय. आकाश निकम आहे का? येस मॅम. येस मॅम. आहे का लेक्चरला जॉईन? हा आहे की. ऑन कर. आरती भोपाटे जॉईन कर लेक्चर, व्हिडिओ ऑन कर. बघा ही अशी अवस्था तुमची. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे की तुमचं जर काही प्रॉब्लेम असेल, तुम्हाला कुठली कन्सेप्ट नाही समजली तर तुम्ही न घाबरता तुम्ही विचारा ती. भले ती तुम्हाला आता नाही विचारता आली तर तुम्ही काय करा, मेसेज करा, ईमेल करा, काही करा, परत पर्सनल फोन करा की बाबा ही कन्सेप्ट मला समजली नाही म्हणून. पण असं गप्प राहिला ना तर तुम्ही परत मग नेहमी लक्षात ठेवा की गप्प राहिला की आपल्याला, गप्प माणूस कधी राहतो की जेव्हा त्याला काहीही कळलं नसेल तेव्हा गप्प असतो. आणि दुसरे गप्प कधी असतात विद्यार्थी, जेव्हा त्याला सगळं समजलेलं असतं तेव्हा ते गप्प असतात. नक्की तुम्हाला यातलं काय, तुम्हाला मग सगळं समजलंय का काहीच समजत नाही? हे दोनच कारण असतात शांत राहण्याची. मी काय तुम्हाला फिलॉसॉफीचं कुठलं लेक्चर देत नाही किंवा काय देत नाही. आणि अजून पण तुम्ही वेळ गेली नाहीये, त्याच्यामुळे काय करायचं की व्यवस्थित काय करायचं, सगळे लेक्चर अटेंड करायचे. त्याच्यानंतर जे दुसरे लेक्चर आहे ते प्राध्यापक तुम्हाला जॉईन होतीलच. एक 2-3 मिनिटांमध्ये तुम्हाला काय करतील, दुसरे प्राध्यापक जॉईन होतील. भले बाबा की काहीतरी कॉलेजमध्ये प्रॉब्लेम असेल, काही एंगेज होण्यासाठी वेळ झाला लगेच, तर लगेच तुमचे धडाधड मेसेज चालू होतात. लेक्चर हे नाही झालं, ते झालं, हे नाही केलं, ते नाही केलं. अरे असं नाही ना होत. काही इंटरनेटला प्रॉब्लेम आला, काय आलं, कॉलेजमध्ये लाईट गेली, काही गेलं, काही पण होऊ शकतं ना. आता आम्ही समजून घेतो ना की बाबा तुम्हाला पण तुमचं इंटरनेटला काहीतरी प्रॉब्लेम असेल, तुमचे पण काहीतरी समस्या असतील. तर हे काय करायचं, असं होय करायचं नाही. आणि उद्यापासून तुमच्या 2 सेपरेट डिव्हिजन होणार आहे. उद्यापासून सगळ्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं, टीवायच्या उद्यापासून तुमच्या दोन्ही डिव्हिजन सेपरेट होणार आहेत आणि दोन्ही डिव्हिजनचे वेगवेगळे क्लासेस होणार आहेत. आणि आता इंडिव्हिज्युअल तुमची प्रेझेंटी जी आहे, आतापर्यंत कंबाईन क्लासेस होता ठीक आहे, पण आता इथून पुढे डिव्हिजन वाईज प्रेझेंटी तुमची, जेव्हा डिव्हिजन वाईज लेक्चर चालू होतील तेव्हा प्रत्येक विद्यार्थ्याची प्रेझेंटी लक्षात घेतली जाईल उद्यापासून.
त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपली प्रेझेंटी 100% असणं हे तुम्ही कंपल्सरी समजा वाटल्यास तर. ठीक आहे, आता कांबळे सर तुमचं लेक्चर जॉईन करतील. आय थिंक कांबळे सर जॉईन झालेत, होतील जॉईन 1-5 मिनिटांमध्ये. कांबळे सर काय होतील, जॉईन होतील, झालेतच कांबळे सर जॉईन. ठीक आहे, तर काय करूयात आता आपण इथे थांबूयात. परंतु सगळ्या विद्यार्थ्यांना परत एकदा मी तुम्हाला सांगणार आहे की हे प्रेझेंटी ही तुमची जी आहे 300 विद्यार्थ्यांच्या पैकी 100 विद्यार्थी, हे खरं तर कुठेतरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे तुम्ही सगळ्यांनी. आणि उद्यापासून सेपरेट डिव्हिजन झाल्यानंतर सुद्धा प्रत्येकाने आपापल्या डिव्हिजनचं तुम्ही कुठल्या कुठल्या डिव्हिजन मध्ये आहे ते बघून घ्यायचं. आणि उद्यापासून सेपरेट डिव्हिजनचे सगळे सेपरेट लेक्चर चालू होणार आहेत आणि सगळे वेगवेगळे फॅकल्टी मेंबर असणार आहेत. ठीक आहे, थँक्यू. Okay, so good afternoon, all of you. Good afternoon, one and all. Good afternoon, sir. Okay, so as my ma'am says that only 97 or 98 students are present for the class, and this is not good sign. Okay, and you know that at the time of admission, what you are doing for getting admission in chemistry. So we will really take serious action. Those are absent in lecture because this is a Google classroom, and here all record is available. So at what time you join the class, at what time you leave the class, okay, and after completion of your class, automatic video recording is there. So there is a autonomous pattern, and in autonomous pattern whatever you are scoring, all those things in our hand. Okay, so don't consider that you're not attending lecture, not doing practical, and you getting good score. So day-to-day performance is very important for that purpose. Okay, all of you understand? To all other student, you convey my message. If any problem, and your TYBSC group is there. If any query, if any problem, then you discuss with us. Okay, all of you understand? Yes, no? Saurabh? Yes, sir. Saurabh is there? Saurabh Wagmare? Saurabh Wagmare. Yes, sir. Okay. So today we start the lecture, that is catalysis. We see the catalysis topic, and in that catalysis, in last lecture we see that the examples of what heterogeneous and homogeneous catalysis. So all of you mean that what is meant by heterogeneous, what is meant by homogeneous. Okay, same phase of catalyst as well as reactant, then it is called as a homogeneous catalyst. While another phase, different phases, that is solid, liquid, gases are there, then it is called as a heterogeneous catalysis. So along with the example, we've seen all these concepts, and I think that all of you understand it. Yes? Yes or no? Pratiksha Pawar? Pratiksha Pawar? Yes, all of you understand or not? Yes, sir. Okay, Sagar says that yes. Okay. So if you have any problem, then you discuss with me after lecture or anytime if you facing some problems. Okay. So today I would like to share the PPT, and in that PPT we would like to see the next part of this catalysis. So we will go through the application oriented the catalysis. Okay, and in this lecture today we will discuss about the Wilkinson catalyst. Okay, what we discuss about Wilkinson catalyst. Okay,
So what is meant by Wilkinson catalyst? Its application. So last lecture we see in a very brief discussion about the Wilkinson catalyst. Yes or no? Hello. We seen or not? All of you seen the screen? Yes or no? No, sir. No, sir. Just wait. Now, Yes, sir. just wait a moment. So what do you see? Blank PPT? Yes, anyone? Yes, sir. Okay. Yes, sir. Okay. So this is the Wilkinson catalyst, the photograph of Wilkinson. Okay, he developed this catalyst. That's why. Okay, and his name is what? Geoffrey Wilkinson. Okay, and for that purpose, he was awarded by Nobel Prize for ferrocene in 1964. Okay, so all of you know this year 2020, who will get the Nobel Prize in chemistry? Yes. Hello. All of you know in this year who win the Nobel Prize? Yes. Yes or no? Saurabh. Hello. Can you listen me? Hello. Yes, sir. So you know who is winner of Nobel Prize in chemistry in this year? Yes or no? Yes, sir. Yes, no. Hello. Please give me answer. If you don't know, then please say no. Jennifer Dunda, sir. Yes. Jennifer Dunda. Jennifer Dunda. Doudna. Jennifer Doudna, and she is from USA. Okay. And another one, Emmanuel Charpentier. Okay. Emmanuel Charpentier and Jennifer Doudna. Emmanuel Charpentier is from what? France. Okay. And Doudna Jennifer is from USA. Okay. So both these ladies win the Nobel Prize in genome. So all of you know that the gene. Okay. So it is a work related to DNA, RNA, and those both chemists win this Nobel Prize. So as like that, in 1964, Wilkinson developed a catalyst, and for that discovery, he was awarded by the Nobel Prize in 1964. Okay, and what is the winner for what? Ferrocene. Ferrocene as a catalyst. Okay, so he developed Wilkinson catalyst. So you have to see here. Last lecture we studied that
how the Wilkinson catalyst is formed. So ruthenium hydrochloride is there, okay, hydrate, and 3 molecules of triphenyl phosphine. So here 3 molecules of triphenyl phosphine and ruthenium chloride is joined, and there is a formation of triphenyl phosphorus oxide, and in presence of what? Oxidized solvent. So Wilkinson catalyst is a ruthenium first complex, ruthenium triphenyl phosphine chloride containing 3 phosphine ligand and 1 chlorine. Okay, so last lecture we discussed that is how the ruthenium third oxidation state converted into ruthenium first. Yes, we discussed that point. Yes or no? Hello. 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 Can you listen me? Hello. Yes, sir. So give a response me. Okay. As a result of the olefin insertion, that is hydrogen migration, we obtain ruthenium third, that is 16 electron, 5 coordinate spaces. A solvent occupies the 6th coordination site to take it into 18 electron spaces. So all of you know that 18 electron rule. Okay. So what happened during hydrogen formation? So olefin, you know that. Okay, carbon-carbon double bond is nothing but the olefin. In that, insertion of hydrogen takes place. At that time, what happened? Ruthenium third, which having 16 electron, third oxidation state, and it converted into 5 coordinate spaces. A solvent occupies 6th coordination site to take it into 18 electron spaces. So you know that the role of solvent is to oxidize ruthenium third into ruthenium first. Okay, and this is due to why? Because of the solvent. And I think we discussed last time what is the role of solvent. So solvent reduce the ruthenium third into ruthenium first. Okay, and reductive elimination occurs to give the hydrogenated product and the catalytically active species. Okay, so reductive elimination, after reductive elimination, what happens? The hydrogen is added in the corresponding product, and so that olefin is converted into alkane. So that point you know that. Okay, so here I would like to show you Wilkinson catalyst, and Wilkinson catalyst is nothing but chlorotris triphenyl phosphine rhodium first, RHCl PPH3 thrice. Okay, so number of time this question asked in the examination, what is mean by Wilkinson catalyst? Okay, what is the name of Wilkinson catalyst? So at that time, all of you know that chlorotris. Okay, why tris is here? Because of these 3 group, and chlorotris, and after that what happened? This group. So here PPH, pH is the phenyl group. So how many phenyl group? 3, and that attached to what? Phosphorus, and that's why its name is a chloro. This one, chlorotris. These 3. Okay, so chlorotris triphenyl phosphine rhodium first. Okay, so here you see that at above and below the plane there is one phenyl group, triphenyl phosphine group, and one is the chlorine group, while 2 triphenyl phosphine group which is attached on the plane of this rhodium metal. All of you understand the chemistry of rhodium? That is Wilkinson catalyst. Yes, no? Yes, sir. Okay, so you have to see this discovery is accidental by Fred Jardin, that is PhD scholar working for Geoffrey Wilkinson, was trying to make this compound, that is RHCl3 PPH3 thrice. Okay, actually their aim is to prepare this catalyst RHCl3 PPH3 thrice from the reaction of hydrated rhodium trichloride. Okay, so last time we see that reaction, hydrated rhodium trichloride in excess of triphenyl phosphine in boiling ethanol. Okay, so when
you want such type of product, then what happen? Hydrated chlorine with rhodium metal and this triphenyl phosphine, that is 4 triphenyl phosphine group, react to each other in excess of what? Boiling ethanol. Then what happen? RHCl PPH3 thrice group is formed. Along with that, PH3PO, that is triphenyl phosphine oxide, along with hydrochloride molecule and water molecules are formed. That is twice H2O. Okay. So this is the discovery of what Wilkinson catalyst. Means what? Fred Jardin is the PhD scholar. Okay. And Geoffrey Wilkinson is the guide. And their aim is to prepare trichloride rhodium triphenyl phosphide. Okay. But what happened? Instead of trichloride, these three, instead of three chlorine. So what happened here? The Fred Jardin and their aim is to prepare this compound, but due to geometry of this rhodium metal, okay, and attachment of the ligands, because all of you know that it is a transition metal rhodium and ligand attached to there. So due to that chemistry, instead of 3 chlorine group, here is only 1 chlorine group, and this compound is stable, and that compound is called as a Wilkinson catalyst. All of you understand? All of you understand? Yes, sir. Okay. Yes, sir. The first application of this Wilkinson catalyst. So all of you know that what is meant by Wilkinson catalyst, how it is prepared, what is the reaction, what is the role of solvent. Okay. Role of solvent is what? Reductive elimination. And that's why rhodium third converted into rhodium first. So the first application of this catalyst is hydrogenation reaction. Okay. So the most widely used method for adding the elements of hydrogen to carbon-carbon double bond is catalytic hydrogenation. So it is called as catalytic hydrogenation. So in first lecture, you have to see that there is a diagram that is in heterogeneous catalysis, supporting catalyst surface is there, adsorption phenomenon is there, where in olefinic compound the hydrogen is added. Okay, so all of you know that mechanism. So on the basis of that, there is a catalytic hydrogenation. So except for very sterically hindered alkanes, this reaction usually proceeds rapidly and cleanly. Okay, suppose alkene group is there, and all of you know that there is a C double bond C, H, CH2, CH2. Okay, carbon-carbon double bond. But instead of this hydrogen, there is a methyl group or any other bulky group is there. Then what happens? The rate of reaction going to decreases. Means as much as that reaction not going to proceed further fast. Okay. If sterically hindered alkene is there. If it is not, in number of alkene, this RR is what? Hydrogens. Okay. So if you see, the olefinic compound, in that hydrogen is added. Due to why? Because of the Wilkinson catalyst. Then there is a alkane formation takes place. So simply this catalytic hydrogenation means olefin converted into alkene. Carbon-carbon triple bond converted into carbon-carbon single bond. Carbon-carbon double bond converted into carbon-carbon single bond. All of you understand? Yes, no? हॅलो म्हणजे इथं काय आहे, कॅटॅलिटिक हायड्रोजनेशन म्हणजे थोडक्यात काय लक्षात ठेवायचं तुम्हाला, की जे काही कार्बन कार्बन डबल बॉन्ड्स आहेत किंवा कार्बन कार्बन ट्रिपल बॉन्ड आहे, त्यांचं कन्व्हर्जन कशामध्ये होणार आहे? कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड. इथे बघा तुम्ही, हा कार्बन कार्बन डबल बॉन्ड आहे. हायड्रोजनचे ऍडिशन इन प्रेझेन्स ऑफ विल्किन्सन कॅटॅलिस्ट झाल्यानंतर काय झालं, इथं कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड तयार झाला. ओके, म्हणजेच काय झालं, इथं हायड्रोजनची ऍडिशन झाली. इथं CH2RR. इथं काय आहे, इथं C डबल बॉन्ड ORH आहे.
इथं सी डबल बॉन्ड सी आर आणि एकच हायड्रोजन आहे. पण इथं आता किती हायड्रोजन आले? किती हायड्रोजन आले इथे? हॅलो, हाऊ मेनी हायड्रोजन्स आर हिअर? 2. Okay, CH2 hydrogen is there. Means simply the meaning of catalytic hydrogenation means what? Addition of hydrogen to olefinic or carbon-carbon double bond or carbon-carbon triple bond. Okay, all of you understand? Okay, so you have to see here the reaction. Here carbon-carbon double bond is there, and in that H2, that is hydrogen, 2 hydrogen molecules are added. Then what happened? Here is the formation of what? CH3 CH2R. Here is what? Here C 2 hydrogens along with double bond. Here only 1 hydrogen, but after hydrogenation here is CH3 CH2R. So one more hydrogen is added here, one more hydrogen is added here. So what happened here? CH2 is here. Okay, so if you see, this is the ligand and metal. Okay, in that you had to add hydrogen, then what happened? Metal can bind with 2 hydrogen atoms. So it is called as a oxidative addition. It is called as what? Oxidative addition. If one more ligand and metal that attach to any heteroatom, then what happened? When you add H2, at that time what happened? This X molecule is removed. Okay, so instead of 2 hydrogen, only 1 hydrogen is added here, and 1 hydrogen is with what? X atom. For example, if suppose there is chlorine, so here is the formation of what? Towel formation. जर X हा क्लोरीन असेल तर, hello, hello, HCl. HCl ची formation. Okay, very good. HCl. So only 1 hydrogen is here. Suppose X is not here, then what happened? 2 hydrogens are added. If 2 hydrogens are added, then it is called as a oxidative addition. It is called as what? Oxidative addition. If only 1 hydrogen is added due to the presence of any other heteroatom, then it is called as a hydrogenolysis. It is called as what? Hydrogenolysis. And next, that is 2 hydrogen molecule is added along with any other base. Okay, for example, NaOH is there or any other moiety. Then what happened? This one of the hydrogen is added to this, and another hydrogen is added with the other compounds. So it is called as a heterolytic cleavage. Why it is heterolytic cleavage? Because the charge, if you see here, here is the minus charge on this compound and positive charge on this compound. The charge formation takes place. That's why it is called as a heterolytic cleavage. What is meant by heterolytic cleavage? Because here is the formation of charge. Okay, so catalytic hydrogenation is out of 3 types: oxidative addition, hydrogenolysis, and heterolytic cleavage. All of you understand these 3? Okay, so in catalytic hydrogenation, Yes, sir. all of you keep in mind Yes, that sir. this example, carbon-carbon double bond R H2, there is a formation of addition of 2 hydrogen, means there is a reduction of olefinic group into alkane. So alkene, that is olefin, is converted into oxidative addition, hydrogenolysis, and heterolytic cleavage. Okay, so number of time, the short note which is asked on catalytic hydrogenation. Okay, so all of you write down these examples along with their information. Okay, so for catalytic hydrogenation, here in case of Wilkinson catalyst, we only see the rhodium metal. Okay, but along with rhodium metal, the most common catalysts are various forms of transition metals, and that particularly platinum, palladium, rhodium, ruthenium, and nickel.
that all these metals are used for what? Catalytic hydrogenation. Okay, sometimes the catalytic hydrogenation. A option is what? Platinum. B option is what? Rhodium. C option is what? Palladium. And D option, all of the above. So what is your answer? Yes. काय असेल तुमचा आन्सर? हॅलो हॅलो, अरे बोला काहीतरी. काय असेल तुमचा आन्सर? क्वेश्चन समजलं का? हॅलो क्वेश्चन रिपीट करा. हॅलो, रिपीट करू का? हां. हे बघा, मल्टिपल चॉईसला जर असा क्वेश्चन असेल, विच मेटल युज्ड फॉर कॅटॅलिटिक हायड्रोजनेशन, आणि त्याच्यामध्ये जर ऑप्शन असेल प्लॅटिनम, पॅलेडियम, रुडियम आणि ऑल ऑफ द अबाव, तर तुमचा आन्सर काय असेल? All of the above. All of the above. All of the above. ऑल ऑफ द अबाव. हा हा, काय होतंय की तुम्ही फक्त शिकलाय काय? विल्किन्सन कॅटॅलिस्ट. विल्किन्सन कॅटॅलिस्ट मध्ये मेटल कोणता असतो? तर रुडियम. तर तुम्ही आन्सर काय देता? रुडियम. पण तुम्हाला हे माहित पाहिजे की कोणते कोणते कॉमन कॅटॅलिस्ट आहेत की जे कॅटॅलिटिक हायड्रोजनेशन साठी काय करतात? यूज करतात. तर त्यामध्ये कोणते कोणते आहेत? प्लॅटिनम आहे, पॅलेडियम आहे, रुडियम आहे, रुदेनियम आहे आणि निकेल आहे. ठीक आहे, समजलं? यस, हो. समजलं का? Yes, sir. हॅलो, Yes. येस सर. समजलं का? हॅलो, Yes, sir. Yes, sir. हा, हॅलो, ओके. सो both the metals as finely dispersed solid or adsorbed on inert support such as carbon or alumina, and certain soluble complexes of these metals exhibit catalytic activity. Depending upon the condition and catalyst, other functional groups also subjected to catalytic hydrogenation. Okay, so these all examples are very important, and you have to take screenshot of this and write in your notebook. That is oxidative addition, hydrogenolysis and electrolytic cleavage. Okay, so the mechanism of addition of hydrogen, how it is takes place. Okay, so that mechanism involves 5 steps. First step is what? Dissociation of one ligand. Dissociate means what? Yes, hello, simply remove. Okay, so one of the ligand is lost and replaced by the solvent S. So this first step is called as the dissociation of one ligand. So here triphenylphosphine, 3 molecules are there and 1 chlorine molecule. What is the oxidation state? First one is the oxidation state. So in first state of catalytic hydrogenation, what happens? One of the ligand, triphenylphosphine, is dissociated. Means it is replaced by solvent, and that's why for the preparation of this catalyst, solvent play an important role. Okay, so one of the ligand is lost and replaced by the solvent S. So next step, second, migratory insertion. So if you include one of the side is attached to what? Solvent. So one hydrogen migrates and enters between carbon and hydrogen of alkene. So here is the carbon-carbon double bond. You see that CH2 molecule, CH2, and at middle there is a carbon-carbon double bond. So it is a migratory insertion. It is a what? Migratory insertion. So all of you see in first step here the solvent is added, and that how it is added?
it is replaced by one of the ligand. What is that ligand? Triphenyl phosphine. And that's why the first step of this mechanism is what? Dissociation of ligand. All of you understand? Yes, sir. Yes, sir.